लैंगिक शिक्षण दिल्याने तोटा होतो का? पालकांमध्ये आणि लोकांमध्ये गैरसमज आहे की लैंगिक शिक्षण देतात म्हणजे शारीरिक संबंध कसा करायचा हे सांगितलं जातं किंवा शारीरिक संबंधाला प्रोत्साहन दिलं जातं विवाहाच्या आधी करण्यासाठी आणि त्यातून तरुण मुलं भटकतात असं एक गैरसमज निर्माण झाला आहे. खरं तर लैंगिक शिक्षणाचा भाग हा फक्त सेक्सपुरतं मर्यादित असा नाही आहे, तर लैंगिक अवयवामध्ये जे काही वाढ होते वयानुसार त्याची निगा कशी राखायची, त्याचं स्वास्थ्य कसं टिकवून ठेवायचं आणि त्याचं स्वास्थ्य म्हणजे काय आणि आजार म्हणजे काय आणि कोणते, कसे ओळखायचे, कोणाशी बोलायचं, हे सगळं शिकवलं जातं. एक उदाहरण घेऊया. 10 वर्षाच्या किंवा 11 वर्षाच्या मुलामध्ये जर लिंगावरचं कातडं मागं येत नसेल आणि हे त्याला लाजेखातीर त्याच्या पालकांकडनं बिलकुल कळालं नसेल, तर त्या मुलाला कुठेतरी 26-27 वर्षी लग्नाच्या वेळी कळतं किंवा पहिल्या शारीरिक संबंध करताना तो वयात राहिल्यानंतर कुठेतरी संबंध ठेवला त्यांनी पहिल्या शारीरिक संबंध, त्यात एकतर तो कंडोम कसं वापरायचं हे माहीत नसेल, तर तिथून होणारा गुप्तरोग, त्यातून होणारं काहीतरी अनवॉन्टेड प्रेग्नन्सी, त्यातून होणारं मानसिक धक्का आणि ते जर काही सगळं नॉर्मल असेल तरीसुद्धा त्यातून जर कातडं जे आहे ते कातडं मागं येत नव्हतं तर ते जोरात धसका बसल्यामुळं ते एकतर फाटू शकतं किंवा मागं येऊन पडतं जोरात, त्याला पॅराफिमोसिस म्हणतात, किंवा ते ब्रेकच होणार. ह्या सगळ्या गोष्टी जर लैंगिक शिक्षण आधीच दिलं तर टाळता येऊ शकतात. मग केवढा फरक आहे बघा. 11 वर्षाच्या मुलाला जे कळायला पाहिजे होतं काय स्वास्थ्य टिकवायचं लैंगिक अवयवाचं, ते त्याला 26 वर्षी कळतं. मग तब्बल 16 वर्ष तो अंधारात राहतो लैंगिक अवयवाशी निगडीत. अगदी असंच स्त्रीची पाळी आहे, गर्भधारणा आहे, स्तनाचा आकार आहे, अंगावर येणारे जास्त केस आहेत, अंगावर पांढरं जाणं आहे, गर्भाशय पिशवीचे काही आजार आहेत, पाळीबद्दलच्या तक्रारी आहेत, बाळ होणं, आई होणं किंवा न होणं किंवा वजन कमी होणं किंवा वजन जास्त होणं, थायरॉईडचे प्रॉब्लेम्स आहेत वजन वाढलं तर, ह्या सगळ्या गोष्टी लैंगिक शिक्षण आधीच दिलं तर लक्षात येऊ शकतात आणि त्यामुळे व्यक्ती सतर्क राहतो, मुलगा असो किंवा मुलगी. अगदी मुलीसुद्धा हस्तमिथून करतात. ह्या गोष्टी त्यांना आता ग्लोबलायझेशनमुळे जे काही इंटरनेटवरून माहिती मिळते त्यातून समजू लागले, ना की सेक्स एज्युकेशनमधून. म्हणजे शाळेमधून किंवा पालकांनी सुद्धा लैंगिक शिक्षण देण्यासाठी स्वतः सजग व्हायला पाहिजेत आणि लैंगिक शिक्षण दिलं पाहिजे. खरंच हस्तमेतून कसं करावं हे शिकलं पाहिजेत किंवा शिकवलं गेलं पाहिजेत न लाजता. लिंगाची जागा कशी स्वच्छ धुवायला पाहिजेत हे यातून समजतं. कंडोममधनं HIV का ट्रान्सफर होणार नाही किंवा HIV म्हणजे काय, कशानं ट्रान्सफर होतो. लैंगिक अवयवांना दुसरा व्यक्ती जर कामुक स्पर्श करत असेल तिच्या इच्छेविरुद्ध किंवा त्याच्या इच्छेविरुद्ध, तर लैंगिक छळ हा मुद्दासुद्धा लैंगिक शिक्षणामध्ये दिला जातो, जेणेकरून मुलं सतर्क राहतात. इतके फायदे आहेत सेक्स एज्युकेशनचे. हे न दिल्यामुळं आणि विवाहपूर्व मार्गदर्शनामध्ये सुद्धा हा एक भाग येतोच लैंगिक शिक्षणाचा. हे सगळं न केल्यामुळं पहिली रात्र इतकी धोकादायक आणि मोठ्या प्रॉब्लेमची वाटू शकते आणि वाटते आणि होते सुद्धा. ह्यातनं मानसिक तक्रार, शारीरिक काहीतरी अडचणी किंवा अगदी आत्महत्या किंवा घटस्फोट किंवा खून इथपर्यंत प्रॉब्लेम येऊ शकतात. निव्वळ शास्त्रीय लैंगिक शिक्षण न दिल्यामुळे हे तोटे आहेत. त्यामुळं दिल्यामुळं तोटे होत नाहीत. दिल्यामुळं फक्त मुलगा किंवा मुलगी बोलताना बोल्ड होतील, सेक्सवर उघडपणे बोलतील, नग्नतेवर उघडपणे बोलतील. पण कामू चित्रपट कुठला तरी टी व्हीवर लागला किंवा किसिंग सीन लागला तर त्याचे डोळे झाकून घेणं हे हास्यास्पद आहे. त्याला तिथं सांगितलं पाहिजे की काय हे योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, मोठ्यांचं प्रेम काय आहे, वासनेचा भाग काय आहे, हे लिटरली कोण सांगत नाही. पालक स्वतः यामध्ये अनभिज्ञ आहेत आणि त्यामुळे हा गुंता वाढतच चाललाय. ह्याला एकच पर्याय आहे, शाळा महाविद्यालयातून लैंगिक शिक्षण देणं आणि पालकांनीही पुढे आलं पाहिजे आणि डॉक्टरांशी बोलून डॉक्टरांकडनं हा सल्ला किंवा संपूर्ण लैंगिक शिक्षणाची माहिती स्वतः करून घेतली पाहिजे. म्हणजे उघडपणे मोकळी चर्चा एकमेकांच्यात होऊ शकते. आत्ता फक्त एवढंच कुठेतरी पुढं सुधारणा झाली आहे की मुलींच्या मासिक पाळीबद्दल पालक पण थोडंसं बोलू शकतो, एवढंच फक्त सुधारणा थोडी झालेली आहे समाजामध्ये, भारतीय समाजामध्ये. किंवा एक बाप स्वतःच्या मुलीच्या पाळीला पॅड आणू शकतो, सॅनिटरी पॅड. इथपर्यंत फक्त प्रोग्रेस झाला आहे. ह्याच्या पुढची प्रोग्रेस होण्याचं धाडस अजून पालक करत नाही. ही परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती. त्यामुळे हे उघडपणे बोललं पाहिजे. लैंगिक शिक्षणाचे फायदे प्रचंड आहेत. ह्याच्यामुळे उलट पुढचं वैवाहिक आयुष्याच्या अडचणी खूप कमी येतील. त्यामुळे हे दोघांनी लक्षात घेतलं पाहिजे, पालकांनी, शिक्षकांनी आणि त्या दोघांनी मिळून शाळेमध्ये शिक्षण दिलं पाहिजे. आणि एकदम शाळेतच द्यावं असंही नाही, घरात पालकांनी शिक्षण दिलं पाहिजे या विषयाचं. अशा प्रकारचे काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.